देवगिरी किल्ल्याचा खंदक तुम्ही पाहिलाय का? तर तो किती डेंजर आहे तुम्ही हा बघू शकता. हा देवगिरी किल्ल्याच्या भुलभुलयातून आपण वरती आलो का, तर एक रस्ता आपल्याला दिसतो आणि तो रस्ता आपल्याला इकडे घेऊन येतो आणि हा जो खंदक आहे किल्ल्याच्या पाठीमागचा भाग, हा खंदक आहे, हा भुलभुलया आहे. हा भुलभुलया आपल्याला तिकडून तसं वरती घेऊन जातो किल्ल्यावरती आणि तिकडून एक रस्ता इकडे येतो आणि हे खंदक आपल्याला पाहायला भेटतो. म्हणजे पूर्ण डोंगर तासून हा खंदक तयार केला. त्याच्यामध्ये पाणी, म्हणजे इकडून शत्रू जर इकडून आले तरी त्यांना किल्ल्याच्या या भागात यायला, म्हणजे मगरींचा, विषारी सापांचा यांचा सामना करून इथपर्यंत यायचे आणि मग किल्ल्याचा हा ताशी उभा की वरती चढता येत नाही. अशा प्रकारची रचना आहे किल्ल्याची.